तर झी माध्यम समूहाचे चेअरमन सुभाष चंद्रा यांचा आज वाढदिवस। चेअरमन सुभाष चंद्रा आपला 75वा वाढदिवस साजरा करतायत। या निमित्ताने भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी समाज माध्यमावर पोस्ट करून त्यांना शुभेच्छा दिल्या। भारतीय माध्यम विश्वातील अग्रगण्य वाहिनी समूह असणाऱ्या झीचे संस्थापक अध्यक्ष आणि एसएल समूहाचे चेअरमन आदरणीय सुभाष चंद्राजी यांना 75व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। आपल्या दूरदृष्टीतून 1992 मध्ये झी टीव्हीची स्थापना करून त्यांनी भारतीय मनोरंजन क्षेत्रात क्रांती घडवली। समाजाप्रती त्यांचे योगदान प्रेरणादायी आहे। सुभाषजी आपल्याला आरोग्य, सुख समृद्धी आणि यश लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना, असं ट्विट रवींद्र चव्हाणांनी केलेलं आहे।